तर मुलांनो, आपण लास्ट लेक्चर्स मध्ये डॅनियल सेल बद्दल बघत होतो आणि ऑटोमॅटिकली थोडं डिस्कनेक्ट झालं, बरोबर ना? नेट इश्यू मुळे. तर तोच पार्ट आपण कंटिन्यू करणार आहोत. तर थोडक्यात रिवाइज करतो तुम्हाला मी. आपण लास्ट लेक्चर्स मध्ये काय डिस्कस केलं होतं? आपण लास्ट लेक्चर्स मध्ये टाइप ऑफ इलेक्ट्रोकेमिकल सेल डिस्कस केलं होतं. देयर आर द टू टाइप ऑफ इलेक्ट्रोकेमिकल सेल. वन इज कॉल्ड एज इलेक्ट्रोलाइटिक सेल and another one is called as गॅलोनिक सेल. बरोबर का? गॅलोनिक सेल, इलेक्ट्रोलाइटिक सेल काय असतं आणि गॅलोनिक सेल काय असतं त्याबद्दल इन्फॉर्मेशन आपण डिस्कस केलं होतं. इलेक्ट्रोलाइटिक सेल मीन्स व्हॉट? इलेक्ट्रिकल एनर्जीचं कन्व्हर्जन केमिकल एनर्जी मध्ये होतं. गॅलोनिक सेल मीन्स व्हॉट? त्याचं केमिकल एनर्जीचं कन्व्हर्जन इलेक्ट्रिकल एनर्जी मध्ये होतं. हे पाहिलं होतं आपण लास्ट लेक्चर मध्ये. त्यामध्ये इलेक्ट्रोड ह्यामध्ये पण आणून असतो, ह्यामध्ये पण कॅथोड असतो. ह्यामध्ये जो आणून असतो पॉझिटिव्ह चार्ज असतो आणि गॅल्व्हॅनिक सेल मध्ये जो आणून असतो तो निगेटिव्ह चार्ज असतो. ऑब्व्हियसली त्याच्या करस्पॉन्डिंगली चार्ज अपोजिट कॅथोडचा असेल. पण त्याची ट्रिक्स काय होती? पीए होती. पीए मीन्स व्हॉट? पॉझिटिव्ह अॅनोड. ही ट्रिक्स आपण पाहिली होती. त्यानंतर आपण काय पाहिलं होतं? ही ही जी इलेक्ट्रोलाइटिक सेल असतात हे कसे असतात? नॉन स्पॉन्टेनियस असतात आणि हे स्पॉन्टेनियस असतात. म्हणजे हे स्लो असतात. हे कसे असतात? स्लो असतात आणि हे फास्ट असतात. ऑकर बाय इट्स ओन हे असतात. नंतर ऑक्सिडेशन. ऑक्सिडेशन काय होतं? पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह इलेक्ट्रॉन आणि पॉझिटिव्ह इलेक्ट्रॉन अॅनोड म्हणजे ऑब्व्हियसली काय होतं? कॅथोड वरती रिडक्शन होते हे सांगायचं होतं. आपल्याला सीआर नावाची ट्रिक्स आहे. ह्यामध्ये पण कॅथोड वरतीच रिडक्शन होतं. दोघांमध्ये पण कॅथोड वरतीच रिडक्शन होतं आणि हे पाहिलं होतं. त्यामध्ये आपण डॅनियल सेल पाहिलं होतं. डॅनियल सेलचं एक्झाम्पल होतं गॅलोनिक सेल. गॅलोनिक सेलमध्ये दोन बिकर्स घेतले. दोन बिकर्सला त्यामध्ये इलेक्ट्रोड टाकले. इलेक्ट्रोड टाकल्या दोन बिकर्सला एका इन्व्हर्टेड यू शेप्ड ट्यूबनी कनेक्ट केलं तर असं म्हणतो आपण सॉल्ट ब्रिज. बरोबर का? यामध्ये ह्या पहिल्या सोल्युशन मध्ये झिंक सल्फेट टाकलं. दुसऱ्या सोल्युशन मध्ये कॉपर सल्फेट टाकलं. ठीक आहे ना? हा झिंक सल्फेट कशामध्ये आहे? झिंक मध्ये आहे. कॉपर सल्फेट कशामध्ये ऍड आहे? कॉपर मध्ये ऍड आहे. या टाईपचं आपण पाहिलं. ठीक आहे ना? हे पाहिल्यानंतर काय होतं बाबा? हा सॉल्ट ब्रिज आहे. सॉल्ट ब्रिज मध्ये इन्व्हर्टेड व्ही शेप ट्यूब असते. इन्व्हर्टेड यू शेप ट्यूब असते. इट कंटेन KCl अँड अमोनियम नायट्रेट अँड 5% अगार जेल हे असतं. ठीक आहे ना? त्यानंतर फंक्शन्स काय? इट प्रोव्हाइड अन इलेक्ट्रिकल कॉन्टॅक्ट बिटवीन द टू सोल्युशन अँड देअर बाय कंप्लीट द इलेक्ट्रिकल सर्किट. हे काय बाबा? हे त्याचं आपण फंक्शन बघत होतो. कशाचे? आपण फंक्शन हे ह्याचे बघत होतो. सॉल्ट ब्रिजचे आपण फंक्शन बघत होतो. पॉइंट क्लिअर आहे? त्यानंतर काय पाहिलं होतं बघा आपण? त्यानंतर त्याचे फंक्शन आपण आता कंटिन्यू करणार आहोत. हा इलेक्ट्रिकल कॉन्टॅक्ट असतो म्हणून हा सांगितलेला आहे. ठीक आहे ना? आपण इथपर्यंत लास्ट लेक्चर मध्ये आलो होतो. हा, दिस इज फंक्शन नंबर 1. नाउ गो मूव्ह ऑन टू द फंक्शन नंबर 2. इट प्रिव्हेंट द मिक्सिंग ऑफ इलेक्ट्रोड. लक्षात आलं का? इट प्रिव्हेंट मिक्सिंग ऑफ इलेक्ट्रोड. दोन इलेक्ट्रोडला मिक्स करण्याचं प्रिव्हेंट करतं. अजून काय? इट मेंटेन. थर्ड थर्ड घ्या. इट मेंटेन इलेक्ट्रिकल न्यूट्रलिटी. इट मेंटेन neutrality in both the solution by a flow of ions. लक्षात आलं का? जर लक्षात घ्या, आपण हे काल पाहिलं होतं. जर इथं निगेटिव्ह चार्ज निघून गेला तर इथं काय येतं? निगेटिव्ह Cl येतात. ह्याच्यामध्ये पॉझिटिव्ह चार्ज निघून गेला तर यामध्ये पॉझिटिव्ह असतात. हा जो सॉल्ट ब्रिज आहे, इन्व्हर्टेड यू शेप ट्यूब आहे, त्यामध्ये KCl सोल्युशन आहे, अमोनियम नायट्रेट आणि 5% जेल आहे. लक्षात घ्या. ठीक आहे ना? आता जेल का आहे? कारण त्यातले आयॉन्स खाली पडू नये. थोडस चिकट असतात ना, त्यामुळे त्याचे आयॉन्स काय होऊ नये? पडू नये. हे ह्याचं फंक्शन आहे मुलांनो. आता मूव्ह ऑन टू डॅनियल सेल गाईज. मूव्ह ऑन टू डॅनियल सेल.
लक्षात घ्या, डॅनियल सेल कडे जायचं. डॅनियल सेलला आपल्याला थोडेसे हे रिएक्शन्स करायचे आहेत, बरोबर का? सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये सेल रिएक्शन्स खूप महत्वाच्या पार्ट आहेत मुलांना. सेल रिएक्शन्स. पहिली रिएक्शन कोणती आहे? पहिली सेल रिएक्शन कोणती आहे? रिएक्शन ऍट एनोड. पहिली पहिली रिएक्शन आहे रिएक्शन ऍट एनोड. रिएक्शन ऍट एनोड. ठीक आहे ना? रिएक्शन ऍट एनोड. लक्षात घ्या मुलांना. आता रिएक्शन ऍट एनोड म्हणल्यानंतर काय होतं बाबा? एनोडवरती काय होतं रे बाबा? एनोडवरती ऑक्सिडेशन होतं. एनोडवरती ऑक्सिडेशन होतं. ह्याच्याकडे बघायचं. कशाकडे बघायचं? आपल्या मॅग्नेटिझमकडे बघायचं. हे एनोड म्हणजे कशाचा आहे? झिंक आहे. झिंकची काय रिएक्शन होती बाबा? ऑक्सिडेशन म्हणजे काय? लक्षात घ्या. ह्या चॅप्टर साठी ऑक्सिडेशन आणि रिडक्शनच्या फक्त 2 डेफिनेशन अंडरस्टँड करायचे मुलांनो. हा, ऑक्सिडेशन म्हणजे काय? रिमूव्हल ऑफ इलेक्ट्रॉन. रिमूव्हल ऑफ इलेक्ट्रॉन. झिंकची रिएक्शन आहे मुलांनो. झिंकची रिएक्शन मी स्टार्ट करतोय. झिंक आहे. झेडियन. झेडियन इज कन्व्हर्टेड इनटू द झेडियन डायपॉझिटिव्ह. जेवढा पॉझिटिव्ह आहे तेवढे 2 इलेक्ट्रॉन बाहेर काढायचे. डायपॉझिटिव्ह आहे त्यामुळे 2 इलेक्ट्रॉन बाहेर काढले. ही रिएक्शन ऍट व्हॉट? रिएक्शन ऍट एनोड. सेकंड रिएक्शन कोणती आहे बाबा? रिएक्शन ऍट कॅथोड. नेक्स्ट रिएक्शन इज व्हॉट? रिएक्शन ऍट कॅथोड. रिएक्शन ऍट कॅथोड. रिएक्शन ऍट कॅथोड. कसं होतं बाबा? कॅथोडची रिएक्शन कशी होते सांगू का तुम्हाला? ऑक्सिडेशन, रिमूव्हल ऑफ इलेक्ट्रॉन, रिएक्शन ऍट कॅथोड. हा, ओके ओके. हम्म. आता हा जो आहे कॅथोड कशाची बनेला आहे? कॉपरचं बनेला आहे मुलांना. लक्षात घ्या. कॅथोड कशाचं बनेला आहे? कॅथोड इज मेड ऑफ कॉपर. हा कॉपरचा आहे. हा कॉपर मध्ये हा कॉपर सल्फेट आहे मुलांना. लक्षात घ्या. कॉपर सल्फेट मध्ये कॉपर हा +2 मध्ये आहे आणि प्लस सल्फेट हा काय असतो? सल्फेट हा -2 चार्ज असतो. लक्षात घ्या. कॉपर +2 असतो आणि सल्फेट -2 चार्ज असतो. लक्षात आलं का? लक्षात घ्या. त्यामध्ये काय आहे? रिएक्शन ऍट कॅथोड. रिएक्शन ऍट कॅथोड काय असतं बाबा? कॉपर +2. इथले 2 इलेक्ट्रॉन इथे ऍड करायचे. +2 इलेक्ट्रॉन. फॉर्मेशन ऑफ कॉपर. फॉर्मेशन ऑफ कॉपर. पॉइंट क्लिअर आहे? यस नो? फॉर्मेशन ऑफ कॉपर हा पॉइंट क्लिअर झालेला आहे. दॅट इज कॉल्ड एज व्हॉट? प्लस म्हणतात रिडक्शन. ह्या कॅथोड वरती काय होतं? कॅथोड वरती रिडक्शन होतं. लक्षात येते का? रिडक्शन. रिडक्शन म्हणजे काय डेफिनेशन? ऍडिशन ऑफ इलेक्ट्रॉन. ऍडिशन ऑफ इलेक्ट्रॉन इज कॉल्ड एज रिडक्शन. रिडक्शन म्हणजे काय बाबा? ऍडिशन ऑफ इलेक्ट्रॉन. सो ही दोन्ही पण डेफिनेशन तुम्हाला समजल्या असतील. आता जाऊया नीट रिएक्शन कडे. नीट रिएक्शन कडे जाऊयात मुलांनो. कशाकडे जाऊयात? नीट रिएक्शन कडे. हा कॉपर, हा झिंक. सॉरी, हा कशाला झिंक? हा नाही कटणार ना. हा कॉपर कसं कटेल? काही. अरे यार, हा इलेक्ट्रॉन कटले. हा इलेक्ट्रॉन कटले. हे रिएक्टंट मध्ये येते, प्रोडक्ट मध्ये. बाकी रेस्ट ऑफ थिंग्स ऍज सच इथे लिहायचं. ठीक आहे ना? कोण राहिले इथं? इथं राहिला झिंक. सिंगल स्लॅश. why I'm writing single slash? Zn plus copper positive. Formation of
फॉर्मेशन ऑफ Zn+2 प्लस कॉपर. Zn+2 प्लस कॉपर ही रिॲक्शन आहे. ही रिॲक्शन आहेच. ठीक आहे ना. दिस इज कॉल्ड एज अ नीट रिॲक्शन. आता काही सेल रिप्रेझेंटेशन कसं असतं बाबा? सेल रिप्रेझेंटेशन, ह्या सेलचं रिप्रेझेंटेशन कसं असतं बघा मुलांनो. तर हेडिंग टाका मुलांनो, डॅनियल सेल रिप्रेझेंटेशन ॲज रिप्रेझेंटेशन ॲज. लक्षात घ्या मुलांनो, हा जो सोल्युशन आहे ह्याचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे ना गाईज, कॉन्सन्ट्रेशन आहे 1 मोलार. ह्याचं पण कॉन्सन्ट्रेशन काय घेतलं? 1 मोलार घेतलं. हे सेल रिप्रेझेंटेशन साठी महत्वाच्या पार्ट आहेत. तर इकडे लक्षात घ्या, सेल रिप्रेझेंटेशन मध्ये पहिला सुरू कोण आहे? झिंक आहे. सिंगल स्लॅश टाकलेली आहे. म्हणजे काय आहे? बॉन्ड्री आहे मुलांनो. झिंक हा कशाशी कनेक्टेड आहे? झिंक सल्फेटशी कनेक्टेड आहे. डायग्राम म्हणून बघू शकता. ठीक आहे ना. लक्षात घ्या. आता ह्या डायग्राम कडे जातो मी तुमच्या. झिंक कशाशी कनेक्टेड आहे? झिंक हा झिंक सल्फेटशी कनेक्टेड आहे. झिंक सल्फेट कोणाशी कनेक्टेड आहे? सॉल्ट ब्रिजशी कनेक्टेड आहे. सॉल्ट ब्रिज कोणाशी कनेक्टेड आहे? कॉपर सल्फेटशी आहे. कॉपर सल्फेट कोणाशी आहे? कॉपरशी आहे. असं कनेक्शन्स अंडरस्टँड करायचं आपल्याला. ठीक आहे ना. झिंक इज कनेक्टेड होत. नंतर हा झिंक सल्फेट आहे. झिंक सल्फेटचं कॉन्सन्ट्रेशन काय आहे? 1 मोलार आहे. नंतर तो कनेक्टेड कोणाशी आहे? सॉल्ट ब्रिजशी आहे. डबल लाईन म्हणजे सॉल्ट ब्रिज. सॉल्ट ब्रिज कशामध्ये आहे? कॉपर सल्फेट मध्ये आहे. कॉपर सल्फेटचं कॉन्सन्ट्रेशन 1 मोलार आहे. ठीक आहे ना. कॉपर सल्फेटचं सोल्युशन 1 मोलार आहे. कॉपर सल्फेट कुणाला कनेक्टेड आहे? तो आहे कॉपरला कनेक्टेड आहे. दॅट इज कॉल्ड एज अ सेल रिप्रेझेंटेशन. त्यालाच काय म्हणतात? सेल रिप्रेझेंटेशन. सिंगल लाईन म्हणजे बाउंड्री असते मुलांना. डबल लाईन म्हणजे सॉल्ट ब्रिज असतं. सिंगल लाईन इज अ बाउंड्री अँड डबल लाईन इज अ सॉल्ट ब्रिज. लक्षात घ्या. ही आहे जी आहे का आहे ना, हे सॉल्ट ब्रिज आहे. हे बाउंड्री आहे. ही पण बाउंड्री आहे. हे लक्षात ठेवायचं आहे. दॅट इज कॉल्ड एज अ सॉल्ट ब्रिज. दॅट इज कॉल्ड एज अ सेल रिप्रेझेंटेशन ऑफ डॅनियल सेल. होप सो हा पार्ट तुम्हाला क्लिअर झाला असेल. होप सो हा पार्ट क्लिअर झाला असेल. फटाफट कमेंट टाका रे मुलांनो. येस. आता पुढे जाऊयात मुलांनो. ऑब्झर्वेशन बघायचं काय जे, ह्याचे आपण ऑब्झर्वेशन बघूयात. ऑब्झर्वेशन ऑब्झर्वेशन नंबर 1 बघूयात मुलांनो. ऑब्झर्व याचं पोटेन्शियल किती भेटतं बाबा इनिशियली? पोटेन्शियल किती असतं? पोटेन्शियल ऑफ द सेल इज 1.1 व्होल्ट इनिशियली. किती असतं? 1.1 व्होल्ट इनिशियली. त्यामध्ये सेकंड ऑब्झर्वेशन काय बाबा? आपलं कॅथोडचं काय होतं? कॅथोड वरती रिडक्शन होतं. बरोबर. आणि त्यामध्ये कॉपर जो पॉझिटिव्ह त्या इलेक्ट्रोलाइट मधला होता तो रिएक्शन मध्ये काय बघा इथं बघा. रिएक्शन मध्ये काय म्हणतंय? कॅथोड वरती कॉपर बनतोय. झिंक मध्ये झिंकचं कमी होतोय. म्हणजे कॅथोड वरती कॉपरची साईज वाढते आणि एनोड वरती झिंकची साईज कमी होते. याची साईज वाढते, ह्याची साईज कमी होते. कारण ऑक्सिडेशन होतं ना, इलेक्ट्रॉन निघून जातात, त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन ऍड होतात. त्यामुळे त्या इलेक्ट्रोड वरती कॉपर जमा होतो. हा जो रिएक्शन मधला कॉपर आहे त्या इलेक्ट्रोड वरती जमा होतो. बघा हे ऑब्झर्वेशन आहेत. सेकंड काय बाबा ऑब्झर्वेशन? साईज ऑफ कॉपर इन्क्रीजेस. साईज ऑफ कॉपर
इन्क्रीजेस. थर्ड काय? साइज ऑफ झिंक डिक्रीजेस. साइज ऑफ झिंक डिक्रीजेस. पॉइंट क्लिअर आहे? काय अडचण? काय अडचण आहे का रे बाबा? काहीच अडचण नाहीये गाईज. होप सो हा पार्ट तुम्हाला क्लिअर झाला असेल. होप सो हा पार्ट तुम्हाला क्लिअर झाला असेल. That is called as a Daniel cell. That is called as what? Daniel cell. Daniel cell सगळ्याला समजला असेल गाईज. आता त्यानंतरचा पार्ट आहे मुलांनो, त्यानंतरचा पार्ट आहे रेफरन्स इलेक्ट्रोड म्हणजे नेमकं काय? क्लिअर होते का? त्यानंतरचा पार्ट आहे रेफरन्स इलेक्ट्रोड्स. इलेक्ट्रोड्स कडे जातोय आपण. रेफरन्स इलेक्ट्रोड टाका रे मुलांनो हेडिंग. रेफरन्स. रेफरन्स इलेक्ट्रोड. इलेक्ट्रोड इकडे लक्षात घ्या. इलेक्ट्रोड whose potential is is arbitrarily. लक्षात घ्या. arbitrarily taken as zero, or is exactly known, or is exactly known. रेफरन्स इलेक्ट्रोड म्हणजे काय? असं एक इलेक्ट्रोड त्याची व्हॅल्यू आर्बिट्ररीली झिरोच्या जवळपास घेतली जाते किंवा झिरो नसेल तर ती व्हॅल्यू माहित असते. त्या इलेक्ट्रोडला म्हणतात रेफरन्स इलेक्ट्रोड. त्या इलेक्ट्रोडला म्हणतात रेफरन्स इलेक्ट्रोड. होप सो तुम्हाला पॉइंट क्लिअर झाला असेल.